काही लोकांना अगदी साध्या साध्या गोष्टींमध्ये आभार मानायची सवय असते. धन्यवाद, आभारी आहे, थँक्यू वेगवेगळ्या स्वरूपात मानलेले आभार हे आपल्याला नेहमी सकारात्मक ऊर्जा देत असतात. तुम्हाला आभार मानायची सवय नसेल तर आजच लावून घ्या, कारण आभार या शब्दामध्ये एक जादू जडलेली आहे. तिचा कसा उपयोग केला की तुम्हाला फायदा होऊ शकतो ते जाणून घेऊया. एक, आयुष्यभरासाठी आभार. आपल्या आयुष्याला रडत बसण्यापेक्षा मिळालेल्या आयुष्याचे समाधान मानणे गरजेचे असते. त्यामुळे तुम्हाला मिळालेल्या मौल्यवान अशा आयुष्यासाठी तुम्ही आभार मानायलाच हवे. आयुष्य हे एकदाच मिळते, त्या आयुष्यासाठी आपल्याला समाधान हवे. मला जन्माला का घातले असे म्हणण्यापेक्षा माझा जन्म हा चांगल्या कामासाठी झाला आहे याचे आभार तुम्ही मानायलाच हवे. दोन, तुमच्यासाठी काम करणाऱ्यांचे आभार. तुमच्यापेक्षा पदाने मोठी अथवा लहान असे कोणत्याही पदाच्या व्यक्तीला मनापासून धन्यवाद म्हणा. ती व्यक्ती तुमच्यासाठी असल्यामुळे तुमचे काम होत आहे याची जाणीव करून देणारी ही कृती आहे. त्यामुळे सतत जाता येता अशा लोकांचे आभार मानायलाच हवे. तीन, रोजच्या दिवसासाठी आभार. येणारा नवा दिवस तुमच्या आयुष्यात नवा बदल घेऊन येत असतो. त्या दिवशी वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यासोबत घडणार असतात. अनेक घटना तुमच्या मनाप्रमाणे होतील, काही तुमच्या मनाप्रमाणे होणार नाहीत, पण तरी देखील त्या दिवसासाठी आणि जे होत आहे त्यासाठी तुम्ही तयार राहायला हवे. म्हणूनच प्रत्येक दिवसासाठी तुम्ही आभार मानायला हवे. चार, समस्यांचेही आभार माना. आयुष्यात कोणत्याही समस्या येऊ नये असे वाटते, पण कधीकधी समस्यांमधून खूप काही शिकण्यासारखे असते. त्यामुळे ज्या समस्या आल्या त्यासाठी आभार माना, कारण त्यामधून तुम्हाला शिकता आले. त्यातून बाहेर कसे पडायचे ते देखील कळले. त्यामुळे समस्यांचे आभार मानणे हे कधीही चांगलेच. आपल्याला मिळालेल्या गोष्टींसाठी तुम्ही आभार मानायला शिका. तुमचे आयुष्य कसे बदलते हे तुमच्याही लक्षात येईल.